Longitudinal wave give the characteristics of longitudinal wave. Baba, the waves in which vibration of particle of medium are in parallel direction to the direction of propagation is known as longitudinal wave. ज्या वेव्ह मध्ये व्हायब्रेट होत असताना पार्टिकल हे एकमेकाला पॅरलल डायरेक्शन मध्ये असतात त्या आणि पॅरलल डायरेक्शन मीडियमला त्याच्या माध्यमाला किंवा त्या वेव्हला कसली वेव्ह म्हणायचं लॉन्जिट्युडनल. The waves in which vibration of particle of the medium are in parallel direction to the direction of propagation is known as longitudinal wave. आता बघा इथं दाखवलेलं आहे, इथं जवळ जवळ दाखवलंय, जवळ जवळ लाईन जवळ जवळ दाखवली आहे, त्याला काय म्हणायचं सी. सी इज कॉल्ड ॲज कॉम्प्रेशन. आता इथं विरल दाखवलंय, अंतर आहे इथं लाईन मध्ये आहे का, त्याला काय म्हणायचं आर. रेरिफ्रॅक्शन, रेरिफ्रॅक्शन. परत सी. सी म्हणजे काय, परत कॉम्प्रेशन, नंतर काय रेरिफ्रॅक्शन. सी इज कॉल्ड ॲज कॉम्प्रेशन, आर इज कॉल्ड ॲज रेरिफ्रॅक्शन. आता कॅरेक्टरिस्टिक्स काय बघा, पहिली पार्टिकल व्हायब्रेट इन पॅरलल डायरेक्शन टू द डायरेक्शन ऑफ प्रोपगेशन. दुसरी काय आहे, मीडियम इज डिवायडेड इनटू अल्टरनेट कॉम्प्रेशन अँड रेरिफ्रॅक्शन. अल्टरनेट काय तयार होतं, कॉम्प्रेशन रेरिफ्रॅक्शन, कॉम्प्रेशन रेरिफ्रॅक्शन. त्या प्रकारे एक कॉम्प्रेशन एक रेरिफ्रॅक्शन मिळून एक लॉन्जिट्युडनल वेव्ह तयार होते. वन कॉम्प्रेशन अँड वन रेरिफ्रॅक्शन फॉर्म्स द वन लॉन्जिट्युडनल वेव्ह. इट ट्रॅव्हल्स इन ऑल मीडिया. सर्व माध्यमामध्ये ट्रॅव्हल होते. कोणकोणते, सॉलिड, लिक्विड आणि गॅस. देयर इज अ ट्रान्सफर ऑफ एनर्जी टेक्स प्लेस. ऊर्जा संक्रमित केली जाते. डू नॉट रिक्वायर मटेरियल मीडियम फॉर इट्स प्रोपगेशन. माध्यमाची आवश्यकता नसते. प्रेशर अँड मीडियम ऑफ द मीडियम चेंजेस. म्हणजे प्रेशर अँड डेन्सिटी त्या माध्यमाची काय होते, चेंज होते. या ह्याच्यामध्ये काय होत होते, ट्रान्सफर्स मध्ये डू नॉट चेंज होते, मी कॉन्स्टंट राहत होते. डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह कॉम्प्रेशन और रेरिफ्रॅक्शन किती असतं हे दाखवले बघा. लॅम्बडा. लॅम्बडाला काय म्हणतात, वेव्हलेंथ म्हटलं जातं. त्यानंतर इट कॅन नॉट बी पोलराइज्ड. म्हणजेच डायरेक्शन परपेंडिक्युलर नसतात, तर ते कसे असतात, एकमेकाला पॅरलल डायरेक्शन मध्ये असतात. कॅन नॉट बी पोलराइज्ड. वेलॉसिटी ऑफ द ट्रान्सव्हर्स वेव्ह इज गिवन बाय फॉर्म्युला. काय सूत्र आहे, अंडर रूट ऑफ एप्सिलॉन अपॉन रो. काय म्हणायचं ना, एप्सिलॉन अपॉन रो. आता एप्सिलॉनलाच काय म्हणतात, वेअर एप्सिलॉन इज कॉल्ड एज मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी. काय म्हणायचं ना, मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी. अँड रो इज कॉल्ड एज डेन्सिटी ऑफ द मीडियम. Rho is called as density of the medium. Now these are the properties of longitudinal wave.